चला इथे बघा आता हे गाडीच्या खाली पण बघा एवढी स्पेस असते आणि मी ही ते वाशीला जाऊन मी बसवलं होतं बघा CNG ट्रे म्हणतात त्याला. ह्याच्यावरती मग असं सामान ठेवू शकतो, नाही तर कसं काही ठेवता आलं नसतं. हे की काजल परवा उद्या ऑपरेशन एकीचं ऑपरेशन झालं, आता दोघीचं आहे, दुसरं ऑपरेशन राहिलेलं आहे एकदमच. आपल्या माणसांना तरी समजतं की हा आपल्याला ठेवून गेले, पण ते डॉग्स लोकांना कसं काय समजणार ना की त्यांचे कशासाठी आणले आणि काय आणले असं. चला इथे आमची मेथीची शेती. आपल्या सर्व गेस्टला हे आवडतं. होय, अर्धी काढली अर्धी ते इथे हवा लागते आणि हे हलतात ना वाऱ्याने, त्याच्यामुळे ते मेथीची भाजी हलून वागते. हा इथे वारा नाही पाहिजे असं, म्हणजे आतमध्ये अशी ठेवली पाहिजे. पहिले ना चांगले 2 टप आपल्या गॅलरीत वरती आले होते तिथे, ते बरोबर आहे बघ. ही पाल्याची पाला किंवा लाल माती नाही येत टपात, लवकर नाही येत. लवकर नाही, त्याला 2 महिने लागतातच. तुला रेल्वेच्या बाजूलाच पाहिजे जागा. हा गाणी. आणि हे बघा इकडे मुळ्याची भाजी पण बघ कशी झाली. चला इथे आपलं हे रुटीन सुरू आहे आणि चेअर्स बिर्स बघा सर्व आम्ही इथे ठेवले. माझा रुटीन पण चालूच असतो, दाखवतो तुम्हाला. पीठ आणलं होत्या आजची ऑर्डर काय आहे? 2-in-1 2 सुरमई थाली. लंचमध्ये 2 चिकन थाली फक्त, रात्रीला फक्त 2 सुरमई थाली. नाही 2-in-1ची 2 सुरमई, 2-in-2ची 2 सुरमई, 2 व्हेज 1 पापलेट, 7 थाल्या टोटल. चला आता काजल आपण काय काय कामासाठी जातोय? डीमार्टला जायचंय, टेलरकडे जायचंय आणि सर्वात आधी आपल्याला बुबूला बघायला जायचंय. जाणार आहे आपण आज. आत्ता जातोय, काल पण गेलो होतो तर मी नाही भेटलेली. ती बोलते बाहेर काढा म्हणून. चल बस. शांत गप होते ना एकदम. आज आपल्या बुब्बूचं ऑपरेशन आहे आणि काळूचं आपलं परवा झालं ऑपरेशन. शांत बसले दोघं, बघत असतील. त्यांना आम्ही व्हिजिट द्यायला काय येतो, नाही तर असं वाटायचं की कुठे आलो, कोण बघायला पण नाही आला, काय नाही आलं असं व्हायचं. हे बघा सॅनिटायझिंग वॅप्स पण आमच्याकडे आहेत सर्व. हे सॅनिटायझर असतो ना आपला, त्याचे वाईप्स एक असतात, ते काय असतात हे वेट टिश्यूज. एक वेट टिश्यू असतं आणि एक सॅनिटायझर असतं बघा. त्यांना आपण कसं माणसांना समजतं की हा आपल्याला काय कारणासाठी आणलंय, असं पेट लोकांना काय समजत नाही की आपण कशासाठी आणलंय. कसं आता आम्हाला रोज रोज बघतील तर त्यांना असं वाटेल नाही बघायला वगैरे येत आहेत, काय नाही आपल्याला काय म्हणजे सोडलं नाही आपल्याला. नाही तर असं त्यांना वाटायला नाही पाहिजे की ते लोक ट्रॉमा मध्ये नाही गेले पाहिजे. अरे आम्हाला कोण बघायला पण येत नाही. प्रोसेस आहे, 3-4 दिवस त्यांना ठेवावं लागतं इकडे. म्हणून बघा गव्हर्नमेंट मध्ये पण करतात, पण प्रायव्हेट मध्ये जरा जास्त चांगलं करतात. म्हणून पैसे जातील पण ठीक आहे, पण त्यांचा उपचार चांगला होईल, त्यांचं केअर ओळखीचे आहेत ना आणि एकदम चांगली ट्रीटमेंट करतात. प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटचा असा विषय नाही, पण हे डॉक्टर आमचे ओळखीचे आहेत. आपल्या होमस्टे मध्ये येऊन पण गेलेत, ते भेटले वगैरे. त्यांचं काम बघितलंय, म्हणून चांगले आहेत, म्हणून इकडेच आणलं बुबू आणि कालूला. चला आता जाऊया डीमार्टला आणि बाकी इतर कामं करायला. आणि आपल्या घरापासून हा क्लिनिक ऑलमोस्ट 5.5-6 किलोमीटर अंतर आहे आपल्या घरापासून. एवढी मोठी बॉटल ते CNG ट्री बसवलंय ना, वरती बघ राहील काय काय राहील ते बसव.
राहतं ना त्याच्यावरती एक एक सामान. हे हलकं आहे का? जड आहे. हे बघा डीमार्टची केवढी शॉपिंग. हे बघा काजलसाठी पाण्याची बॉटल 2 लिटर पाणी रोज पिणार काजल. हा टास्क आहे माझ्यासाठी की पूर्ण दिवसात रात्री मला ओमकारला कंप्लीट करून दाखवायची बॉटल. तिथे नको, हे पण ठेवूया ना. हे ठेवूया. गेली तुझी बॉटल. अडकली माझी बॉटल. इथे आजची ऑर्डर आहे 2 चिकन थाली, पण इकडे 3 रेडी करायला घेतले. 2च आपली ऑर्डर आहे. इकडे आपले वडे, इकडे आपले चिकन फ्राय, इकडे फ्राय होतात वडे. किती झालेत? 1 प्लेट झालेत का? चला आपलं चिकन दाखवा आज बनवलेलं आपण. वा मस्त एकदम गावठी स्टाईल चिकन. वडे फुगणार बनवायला पण बसवलाय. आणि वळलाय कोणी? अरे थापणार जास्त महत्वाचं आहे. दोघं महत्वाचं. हा बरं ठीक आहे. हे काय? चिकन फ्राय. चिकन फ्राय या आमच्याकडे चिकन फ्राय खायला मस्त एकदम. बघा असं आमचं रुटीन चालू आहे. आणि सोबतच आमच्या इकडे शॉपिंगसुद्धा झालेली आहे. तुम्हाला दाखवतो बघा. हे आम्ही एवढं सर्व शॉपिंग केलेली आहे. आणि तिथे कांद्याचे घोण पण आणले आहेत बघा. इथे एवढी शॉपिंग आहे. सोबत इथे सुद्धा आहे. मेथीची भाजी आली आहे मम्मीच्या डोक्यावर. झाडाजवळ गेली होती ना. मोहर पडला. आता आंबे लागतील तुला. आईचा फुलवाला खाऊन बघून आंबे बोलताय. मी इथं मोहर लावू लागतं. झाले वडे इकडे. गरम गरम म्हणजे ही फुगलेला वडा. इकडची खास. टम फुगलेले वडे खाल्ला तर तुम्ही पण टम करून फुगाल माझ्यासारखे. नाही माझ्यासारखे. दोघींसारखे. ये हा 2 वडा मिळून 1 वडा. मी 1 वडा सिंगल. तुम्हाला बघून पण 3 वडा. पोट नाही सुटलाय. हा मिनी गुलाबजाम आहे. हे बघा आज जाऊन चिकन थाली वडे चिकन थाली रेडी झालेली आहे बघा. चला. आणि स्पेशली आज आमच्या गेस्टसाठीच बनलेली आहे. बरोबर आहे ना. चिकन थाली ऑर्डर होती. आणि रात्री भरपूर आहे. फिश थाली सगळे आणि 2 व्हेज. आणि चिकन पण आज भरपूर सुंदर बनवलेलं आहे बघा. एकदम मस्त झालेलं, एकदम छान झालेलं आहे. हा तेल काय नाही. आता एक नवीन हे आलं आहे. असं तेल असा काढू शकतो आपण तेल. पण मला ना असं आवडतो. तेलात जेव्हा असतो ना तेव्हा ती मस्त वाटते खायला. जेव्हा तेल कमी होतो ना तेव्हा मजा येत नाही. लाईफमध्ये कसं तेल हवं. तरी बोलतात तरी हवी तरी असली तर तरी पडेल भारी. तरी पडेल भारी. इथे वडे बघा आमचे कसे. हे फुगलेले आहे आणि सुकलेले. नाही ते पहिले केलेले ना. हा तेच. वर आपण आम्ही सर्व करायला पहिला आम्ही हे पुढे करतो आणि उरलेले आम्ही आपण खातो. हा उरलेले हळूहळू आमच्या पोटात जातात बघा. 2-3. चला सर्वांना गुड मॉर्निंग. इथे बघा माझी पूजा करून ऑलरेडी झालेली आहे. फक्त सर्वीकडे लावून दाखवलेलं आहे. आता जे आपण धूप बघा ह्याच्यात दिसतं आहे. ह्याच्यात दाखवतो तुम्हाला कसं लावलेलं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला आपल्या सबस्क्रायबरने गिफ्ट दिलेलं आहे. असे 4 आहेत 4. प्रत्येक रूममध्ये पण मी एक ठेवले होते. हे बघा आतमध्ये बघा ते कसं गरम होते बघा. किती छान वाटतं बघा ते. सर्वीकडे वरती खाली गोल्डन रूम सिल्वर रूम खालच्या रूममध्ये सर्वीकडे धूप दाखवून झालेलं आहे बघा. आता
नेहमी मी 3 दिवसांनी 2 दिवसांनी माझ्या गाडीची डीप क्लिनिंग करतो बघा. म्हणजे बाहेरून सुद्धा आणि आतून सुद्धा मॅट पण बघा. इथे तुम्हाला घाण नाही वाटणार, पण इथे बघा असं सर्व डस्ट बिस्ट पडलेलं असतं बघा. आणि त्यासोबतच आपल्या पायाखालचे मॅट लाल लाल झालेले असतात. आणि जेवढं मला समोर दिसतंय समोरची सुद्धा क्लिनिंग करायला लागणार. सर्व जे गार्बेज पडलेलं आहे ना ते सर्व उचलायला लागणार आहे आपल्याला. चला या इथे सॅलेड सँडविच खायला या. या सगळ्यांनी. हे माझ्यासाठी 4 सँडविच. 4 आहे का 2 आहे ते? 4 सँडविच. पहिले काकडीची लेअर, हो, नंतर कांदा, बीटरूट, टोमॅटो विसरली. टोमॅटो पण आहे ना? हां, टोमॅटो पण. हे खास आमच्या इथे बघा माझ्यासाठी स्पेशली बनतो. पण त्यानिमित्ताने तरी मला सॅलड खायला होतं. नाही तर मला अशी काकडी बिकडी अशी मला कच्ची आवडत नाही खायला. आणि कांदा बिंदा जेवताना आवडत नाही, ते टेस्ट जाते एकदम कांदा खाल्ली. सॅलडमध्ये उलट कांदा चांगला लागतो. हां, पण असं मी खातो, असं सर्व खातो. असे सगळं खातात. येस. आता टोमॅटो लावायचं. टोमॅटो आणि अमूल बटर बघा एकदम मस्त. आणि ते बघा मी काजलसाठी ही 2 लिटरची बॉटल आणली. ते मार्किंग आहे बघा. तिला सकाळी पाणी भरून ठेवलं की ही आतापर्यंत तिने एवढं पियालेली आहे. म्हणजे समजत नाही ना ती पाणी कमी पिते असं मला वाटत होतं. कमीच पिते, मला वाटतं बॉटल बघून बघून ती पियायला लागलेली आहे. नाही मी पित होती. पण आता बघा ही मार्किंग आहे. मी तिला बोलले दिवसभरात तू एवढी पाणी एवढा ॲट दी एंड झोपायच्या अगोदरपर्यंत एवढा शरीरात पाणी तुझा बॉटल गेली पाहिजे. बॉटल भरून. म्हणजे 2 लिटरची बॉटल आहे बघा. वा वा किती मस्त वाटतं बघा. आता हे सगळं मटेरियल टाकल्यानंतर ना याला पण अमूल बटर लावायचं, जो आपण कव्हर करणार आहे ना ब्रेड त्याच्यावर. बस जास्त काय लावू मग? काय जास्त नको लावू त्याच्यात, हेल्दी काय राहणार? लावते कमीच आहे. ॲक्च्युली हे ब्रेड सँडविच नाही, ब्रेड सँडविच वेगळे असतात. आता आमच्याकडे नियर बाय अवेलेबल नाही होत म्हणून आम्ही हेच ब्रेड वापरतो. असं मस्त तवंगलं पाहिजे अमूल बटर ब्रेड. म्हणजे आपण पण तरंगणार मग. मीला बोललेलं की माझ्या सॅलड जास्त टाक. काय मी बटर पण बरोबर टाकते. सॅलड मटेरियल कमी टाकलं वाटतं का? नाही बाबू, पूर्ण लेअर खाली काकडीची, 2 टोमॅटो. असं जाड झालं पाहिजे म्हणजे ब्रेड कमी जाईल पोटात आणि सॅलड जास्त जाईल पोटात. असं बरोबर आहे बाबू. मम्मी घे ती पिशवी, ती प्लास्टिकची पिशवी घे. आणि एक चांगली गोष्ट जी आपल्या एरियामध्ये घडलेली आहे ती आमच्या ग्रामपंचायतीने आता इथे कचऱ्याची गाडी सोडायला सुरुवात केलेली आहे. बरोबर आहे. आता इथे जेवढा कचरा आहे तो दिसला नाही पाहिजे. हा सर्व कचऱ्याच्या गाडीतच गेला पाहिजे. हे बाटल्या पण त्या दिवशी लोक आले होते ना, हा, त्या माणसाने हे बाटले टाकले. नाही त्यांची पण चुकी नाही. इथे जर कचरा दिसला तर माणसं कचरा टाकणार. बरोबर आहे ना? कचरा नाही दिसला की नाही टाकणार. तर सर्व हे A to Z पकड. हे त्या दिवशी बस आली होती ना, बस त्यांनी फटाफट टाकले बा एकी ठिकाणी सर्व. हे कसं कचरा दिसता कामा नाही ना सर्व. कारण आपला व्ह्यू समोरचा हाच आहे ना. आपले वरती गेस्ट असतील तर व्ह्यू कोणता दिसतो त्यांना? हे सर्व दिसतो ना. हे सर्व A to Z तिथेपर्यंत बघ, त्या एंडपर्यंत जेवढा आहे ना हा सर्व क्लिअर करायचं आहे. ओके. प्लास्टिकचं वेगळं भरूया आणि कचऱ्यासाठी ती तिकडे गोणी ठेवली आहे बघ. ओके. ते बाटल्या बिटल्या भरतो. फक्त एक काळजी घ्यायची, काटे बिटे बघायचे इकडे. ते 2 बाटल्या 3 बाटल्या आहेत तिकडे. येस. ओके. चला हे पेपर हे पिशव्या, हे पेपर, हे सर्व तिकडचं उचलायचं. हे बघ इकडे सुद्धा एक आहे बघ. आपण आपला परिसर आपणच स्वच्छ ठेवला पाहिजे ना. चला अशा प्रकारे बघा आम्ही आता हे समोरचं तुम्हाला आता जास्त घाण दिसणार नाही. चला आता मी जरा हात बीत धुवून घेतो. बेसिन समोर लावल्याचा हा फायदा की पटकन आपला हात धुता येतात. आणि आम्ही इथे स्पेशल मेथी धुण्यासाठी बदलापूरवरून आम्ही खास बोलवले मॅडम. मेथी साफ सुथरी धुवून आल्या.
कारण आम्हाला पण खायची. काकी दिया बाहेर आली. काय मग काव्या शाळेत जाऊन आली? किती वाजता येते तू शाळेतून? 5ला. आणि मग आमच्याकडे असते 8 वाजेपर्यंत. नाही ती काय बोलली येते मी आटोपलं की येईन असंच, म्हणजे ती येते ना आधी. चला आम्ही बघा आता आमच्या रोजच्या कामासाठी चाललो आहे. बाहेरचे जे काम असतात आम्ही करून घेतो पटापट. अरे वा. सर्वांनी मिळून जुळून खावा. घ्या घ्या. अरे घ्या ना. अरे दे ना आईला तुझ्या. घे घे हात दे धुवायचे. घ्या तुम्ही घ्या राहू दे चला. घ्या एक काढा दे. इथेच ठेवा आणि घ्या वाटून. बिर्याणी पावभाजी. काय बिर्याणी आणि पावभाजी. पावभाजी आणि बिर्याणी नाही. कुठे गेले हे घ्या. काय घ्या दोन्ही हात पुढे. चल मी घेता बघ. हा काय आलं? नाही ठिकाणी असं नसतं. जरा वे घे उघड. हे घे उघडा उघड. तू असं घेणार हातात पाटकस चाललं. अरे घे. नहीं उसको ही खोलने दे काजल. अब वो झड़क मारे. आधी आपण असा रस्ता बनवायचा. रस्ता मग रस्ता रुंदी करून ह्याला नका. रुंदी करा. पहिल्या रस्त्यात रुंदी झालेला आहे जरा. घ्या लवकर खा. बोगद्यात गाडी. हे त्यांनी घरी बनवलेला आहे तो रसमलाई केक. बोगद्यात गाडी. मस्त सुंदर. एक पीस मी खाल्ला. खाऊन बघा मग बघ. तिने बनवलं सोनूने. अरे घे देतोय मी आता. घे नाही बहीण. उघड. शुभमची एक पीस आहे त्यांना दोघात खाऊ दे. हा पीस काढ मोठा त्या दोघींना दे. हे दोन्ही लाईट लावली. चमच्याने काढतो. मुळे मुळे. इथे हे मुळे सर्व होतात आहे. इथे हे कोळंबी सर्व केलेली आहे. आता जेव्हा मुळे ठेवायला जातील तेव्हा दाखवतो तुम्हाला. आणि तिथे बोंबील फ्राय झालेले आहेत बघा. चला आज मुळ्याची थाली आहे बघा ही. आणि 4 थाल्या आहेत बरोबर. आणि ही व्हेज आहे व्हेज. तर ह्याच्यात आमरस आहे. बाकी बघा फिश करी, मुळ्याचा थपथपीत ग्रेव्ही टाईप. येस बरोबर झालं होतं. आणि बोंबील आणि तिथे भाकऱ्या. चला आता इथे बोंबील फ्राय सर्व होतात आहेत. आज आम्हाला बोंबील अवेलेबल झाले म्हणून आज 2-2 पीस देतो बघा. आम्हाला नाही अवेलेबल झाले तर मग त्या हिशोबाने जसे अवेलेबल होतात त्या हिशोबाने आम्ही देतो बघा. हा ताटवाला भरपूर नशीब आहे कारण ह्याचा मोठा पीस आलेला आहे. पहिले कसं करायचं माहिती आहे का काजल? मोठे पीस सर्व ठेवायचे नंतर मग छोटे पीस ठेवायचे. नाही पण तशी सेम. हां सर्व सेमच होते काय प्रॉब्लेम नाही. या ताटातून मोठेच पीस आलेले आहेत. ओके तर अशा प्रकारे 4 भाकरी नंबर 1, भाकरी नंबर 2. आता फक्त सर्व झालेलं आहे. फक्त आपल्याला चमचे ठेवायचे आहेत. 3 येस आणि 4. चला चमचे ठेवा आणि हमला करा. एक मी पुढे पास करतो काकींना म्हणजे तेवढं त्यांना पुढे देता येतं लवकर. हे गरम आहे. या साईडला गरम आहे बघा. कोणत्या साईडला पकडायचं माहिती आहे काय? सॅलडच्या साईडला पकडायचं. सॅलड आणि सोलकढीच्या साईडला. ते जरा थंड असतं नाही तर ते बाकी सर्व गरम असतं. रेडी केल्याचं दे मला सॉस दे. हे बघा जर व्हेज मध्ये तुम्हाला व्हेज स्टार्टर आधी खायचं असेल ना तर सॉस आणि कांदे भजी मस्त. दे पण भजीची चव चकली सारखी यायला पाहिजे जी आज चव येते. ही वाली का? ए बाबू अरे ये ना पाहिजे एक्स्ट्रा लागले. कोणाला? हां त्यांना देऊया ना जरा लवकर. अरे वा. तुम्ही काय बघताय? लेक गेली सासरी मग आई बाबा रिटायर. अरे काय जा तू खाशील तर होशील. खाशील का? मी झालीच आहे. एवढी जाडी झाली गरम आहे ना. मस्त भाजी. एक नंबर भाजी. आई कशी काय करते काय विचारता लावायला काहीतरी. बाबा रिटायर होता तेव्हा तो लावला. ते लावलंय का? नवीन बघता सिरियल तुम्ही ना.
तू खा. गरम आहे बघा. मस्त ना, सॉस सोबत चांगलं लागते ना. हे बघा, ही परवा आली होती ना आपली बुब्बू कालू बालू, भांडण करत होते ते भाकरीला घेऊन. ती बघा ही आली आहे परत. आता तिला आम्ही खायला घातलं भात, चपाती आणि भाकरी मिक्स. भात आणि भाकरी होती आज. खाली त्याच्या गळ्यात बघा घंटी आहे. खाल्लं त्यांनी, खाल्लं. जा आता, जा जा. ते लाजरी झाड आहे बघा, लाजरी झाड, ते खाते सर्व इकडचं ते. आणि तुम्हाला आता मी समोरचं दाखवतो. समोर बघा, जेवढा सर्व कचरा बिचरा होता ते सर्व क्लीन करून घेतलं बघा पूर्ण एंडपर्यंत. बघा आता तुम्हाला जास्त पिशव्या दिसणार नाही सर्व. अरे आमची झाडा खातो आहे बघा कसा. जा जा जा. बंद. टाटा बाय बाय. टाटा बाय बाय. हां, जा आता काकीचे पापड खा जा. काय करू? ते काकीला हात लाव. असं हात लाव. हां, हे हात लाव म्हणजे असं ना हात लाव. ते डोक्यावर घेतलं ना, त्याला ते उचलून डोक्यावर ठेव. अच्छा, असं आहे काय? डीप क्लिनिंग आम्ही कशी करतोय, पूर्ण साफसफाई बघा. वेळ मिळेल तशी साफसफाई आम्ही करतो. इथे बघा, आम्ही फिनेलचे 3 बालद्या भरून फिनेलचे बालद्या भरून ठेवलेत बघा. जे तिथून सुरुवात होणार आहे. थोड्या वेळाने फिनेल याच्यात मारावं लागेल. ती पूर्ण 2 किलोमीटर तिकडे अंतर दिसत आहे. 2 किलोमीटर पासून इथे सुरुवात होणार. ती सर्व क्लीन होणार इकडून. जसं पुढची आम्ही साफसफाई केलेली आहे बघा. पुढे आता तुम्हाला जास्त पेपर प्लास्टिक काही दिसणार नाही. तसं हे पण आम्ही 3-4 दिवसांनी सर्व धुवून घेतो व्यवस्थित, एकदम मस्त बघा. तुम्ही पण अशा, एवढं नको तुला की, तुम्ही पण आलात ना गावच्या ठिकाणी तर अशा तुळशीचे पानं खायचीत. भरपूर अँटीऑक्सिडंट असतं जे आपल्या शरीरासाठी भरपूर चांगलं असतं. किंवा हे नाही जमत असेल तर हे पाण्यात उकळायचं नाही तर पाणी प्यायचं. आणि एक प्रश्न, तू नेहमी पाठी का बसत? आता पुढे जागा आहे ना, आपण दोघं जातोय ना, तर तू पुढे का नाही बसत? मला आवडत नाही पुढे. का? आणि तो पट्टा पण लावायला लागतो ना, सीट बेल्ट लावायला लागतो ना, म्हणून. आताच्या नवीन गाड्या येतील ना, आता नवीन 2025 पासून, त्याला पाठी पण पट्टा लावायला लागेल. आपल्याकडे पण पाठी पट्टा आहे, पण ठीक आहे, नाही लावला तर कधी कधी. चिमण्या बघ किती समोर आहेत. आपल्याला असं एक वातावरण इकडे बनवायचं की चिमणी, पाखरं, सर्व बर्ड्स इथे व्यवस्थित आले पाहिजे. या वर्षीच्या टार्गेट मध्ये आपण बर्ड साठी पण काय काय ठेवणार आहे आपण. तांदूळ ठेवलेले आहे. चला जाऊया. आता आम्ही जरा फिरायला जातोय. काम आहे जरा करून येतो. पुष्पा, समोर बघा किती मस्त वाटतंय ना. गावात राहायचं आणि गावात प्रवास करायची एक वेगळीच मजा आहे. ट्रॅफिक तर ट्रॅफिक नाही, मजा येते. आणि मजा तर मजा वेगळी. पण मध्ये मध्ये बघा अशी सिग्नल जातात आणि हिरवगार आजूबाजूला. येस. आणि पाठी गाडी उडत नाही ना? नाही उडत आहे. का आम्ही असं बोलतो माहितीये का, गाडी उडत नाही. आता समोर बघा, हे बघा, हा रस्ता दिसत नाही तुम्हाला समोर, आणि हे बघा खाली वरती, खाली वर, खाली वर, खाली, असं सर्व रस्ता आहे. वर खाली रस्ता आहे. असे बघा आमचे काय ना काय काम असतात. होमस्टे सोबत, ब्लॉगिंग सोबत आम्हाला सर्व हे सर्व काम करावे लागतात. बरोबर आहे ना?